आपण बटाट्याचा वापर करून वीज निर्मिती करता येऊ शकते की नाही हे पाहू। इंटरनेटवर मी काही व्हिडिओ पाहिले ज्याच्यामध्ये बटाट्यामध्ये डायरेक्ट आपला जो ॲडॅप्टर असतो तो आपला ॲडॅप्टर असा इन्सर्ट करून मग त्याच्यावर मोबाईल चार्ज करत असलेले दाखवले गेले आहे। तुम्ही कदाचित असला व्हिडिओ पाहिला असेल किंवा नसेलही, पण असे केल्यानंतर वीज निर्मिती होऊ शकत नाही हे तुम्हाला या व्हिडिओमधून क्लिअर करून दाखवायचे आहे। तरी देखील बटाट्यापासून वीज निर्मिती करता येत नाही हेही चुकीचे आहे। बटाट्यापासून वीज निर्मिती करता येऊ शकते, ते कसे आपण पाहू। मागच्या व्हिडिओमध्ये आपण लेमन आणि साल्ट वॉटर बॅटरीचा जो किट होता त्याचा वापर करून मिठाच्या पाण्यामध्ये हे झिंक आणि कॉपर म्हणजे तांबे आणि जस्ताचे जे छोटे छोटे प्लेट्स आहेत ते प्लेट्स आपण वापरून त्याच्यापासून वीज निर्मिती करता येऊ शकते हे पाहिले। तो व्हिडिओ तुम्ही जर पाहिला नसेल तर अवश्य पहा, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ समजण्यासाठी मदत होईल। तर जेव्हा आपण झिंक आणि कॉपर चे इलेक्ट्रोड्स मिठाच्या पाण्यात ठेवतो त्यावेळी झिंक हा निगेटिव्ह इलेक्ट्रोड म्हणून काम करतो आणि कॉपर हा पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड म्हणून काम करतो। तर झिंकचे जे निगेटिव्ह चार्जेस आहेत ते पॉझिटिव्ह चार्जकडे अट्रॅक्ट होतात। तर ही जी केमिकल रिॲक्शन आहे, झिंक आणि कॉपरची प्लेट्स आपण जर मिठाच्या पाण्यामध्ये किंवा कोणत्याही प्रकारच्या ॲसिडमध्ये जर ठेवली तर ही केमिकल रिॲक्शन होते आणि या केमिकल रिॲक्शनमध्ये इलेक्ट्रॉन्स ट्रान्सफर होतात झिंकच्या प्लेटपासून कॉपरच्या प्लेटकडे। आणि त्या सर्किटमध्ये आपण एखादा जर LED जोडला तर तो LED पेटताना आपल्याला दिसून येतो। आणि त्याचबरोबर ही जी वीज आहे ही किती व्होल्टेजची असते आणि किती ॲम्पियरची असते हे सुद्धा आपण मोजले होते। मागील प्रयोगामध्ये आपण अशा छोट्या छोट्या प्लास्टिकच्या कंटेनर्समध्ये हा प्रयोग केला होता आणि आपल्याला साधारण 4 व्होल्ट इतकी वीज 4 व्होल्ट या व्होल्टेजने आपल्याला वीज प्रवाहित होताना दिसली, पण प्रत्यक्ष जी वीज होती ती 0.1 किंवा 0.2 मिली ॲम्पियर्स इतकीच आपल्याला डिटेक्ट करता आली। तर या ठिकाणी हे समजणे आवश्यक आहे की आपले जे जुने मोबाईल फोन असतात तर ते साधारण 5 व्होल्ट आणि 0.5 ॲम्पियर्स इतके असतात। तर 0.5 ॲम्पियर म्हणजे 500 मिली ॲम्पियर आणि आपल्याला या प्रयोगातून वीज किती मिळते 0.1 मिली ॲम्पियर। म्हणजे अगदी जुना फोन जरी चार्ज करायचा असेल तर त्याच्यासाठी आपल्याला जेवढ्या ॲम्पियरची वीज लागते त्याच्यापेक्षा 5000 पटीने कमी वीज आपल्या प्रयोगामध्ये तयार झाली। याचा अर्थ या प्रयोगाचा वापर करून किंवा अशा प्रकारच्या कुठल्याही प्रयोगाचा वापर करून आपण मोबाईल फोनसारखी वस्तू चार्ज करू शकत नाही। आणि दुसरी गोष्ट, ही वीज जी आहे ती मिठाच्या पाण्यामध्ये किंवा बटाट्यामध्ये नसते। इंटरनेटवरचे जे व्हिडिओ आहेत तर त्याच्यामध्ये काय म्हणतात की बटाट्याच्या पॉवरचा वापर करून तुम्ही मोबाईल चार्ज करू शकता किंवा ऑरेंजच्या पॉवरचा वापर करून किंवा केळीच्या पॉवरचा वापर करून, पण प्रत्यक्षात होते काय, ही जी केमिकल रिॲक्शन आहे ही 2 इलेक्ट्रोड्समध्ये होते। 2 धातूचे जे इलेक्ट्रोड्स आपण वापरलेत, तर एक आहे झिंक आणि एक आहे कॉपर। तर या प्रयोगामध्ये आपण झिंक आणि कॉपरचा वापर केला आहे। झिंक आणि कॉपरची जी इलेक्ट्रोड्स म्हणजे मेटलचे प्लेट्स आपण जे वापरलेत तर त्या मेटलच्या प्लेटला जेव्हा एखाद्या इलेक्ट्रोलाईटशी संपर्क होतो, तर इलेक्ट्रोलाईट म्हणजे काय की असा एखादा द्रव ज्याच्यामध्ये मेटलची प्लेट टाकल्यानंतर त्याच्यामध्ये केमिकल रिॲक्शन होते आणि केमिकल रिॲक्शनमधून त्या प्लेटवरची जी चार्ज आहे इलेक्ट्रिक चार्ज निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह ही वाढते आणि त्याचबरोबर ती इलेक्ट्रोलाईट कंडक्टिव्ह असते म्हणजे ती इलेक्ट्रॉनचा फ्लो अलाव करते। तर मिठाचं पाणी हे इलेक्ट्रोलाईट म्हणून आपल्याला वापरता येते। तर बटाट्यामध्ये आश्चर्याची गोष्ट ही आहे की बटाटा
हा एक घन पदार्थ असून देखील हा इलेक्ट्रोलाइट म्हणून आपल्याला वापरता येतो, तर हे आपण या प्रयोगामध्ये पाहू। पण प्रत्यक्षात याच्यापासून जी वीज मिळते त्याच्यापासून तुम्ही जास्तीत जास्त एखादा किंवा दोन LED पेटवू शकता, त्याच्यापेक्षा जास्त करंट याच्यामध्ये नसतो।